नमस्कार. मराठी खवय्ये या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आपल्याला किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा काही किचन टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे आपला रोजचा स्वयंपाक लवकरात लवकर होईल आणि आपला भरपूर वेळ वाचेल. हा वाचलेला वेळ आपण आपल्यासाठी देऊ शकतो किंवा या वेळेमध्ये घरातील इतर दुसरी कामे देखील करू शकतो. आपण जेव्हा भाजीसाठी वाटण बनवतो तेव्हा त्या वाटणामध्ये खोबऱ्याचा वापर करतो, पण रोजच्या रोज खोबरे घ्या, ते किसा व नंतर वाटण बनवा यामध्ये आपला खूप सारा वेळ निघून जातो. अशा वेळी आपण जेव्हा मार्केटमधून खोबरे आणतो तेव्हा ते सर्व खोबरे एकदाच किसून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यातील अर्धे खोबरे न भाजताच तसेच आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि राहिलेले अर्धे खोबरे छान लालसर रंग येईपर्यंत गॅसवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि हे खोबरे थंड झाल्यानंतर आपण हे डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि आपल्याला पाहिजे तेव्हा हे खोबरे वापरून त्यापासून वाटण बनवू शकतो. आता आपण पाहूया आपली दुसरी टीप. आपण जेव्हा मार्केटमधून रवा भगर विकत आणतो तेव्हा त्याला आळ्या किंवा किडे होण्याची शक्यता असते. अशा वेळी रवा आणि भगर गॅसवर 2 ते 3 मिनिट आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. रवा आणि भगर भाजल्यामुळे त्याच्यामध्ये आळ्या किंवा किडे होत नाहीत, त्यामुळे ते जास्त दिवस चांगले राहते किंवा टिकते. रवा भगर थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून आपण ते स्टोअर करू शकतो. आता आपण आपल्या तिसऱ्या टिपमध्ये मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता कशा पद्धतीने स्टोअर करायचा हे पाहणार आहोत. आपण जेव्हा मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर विकत आणतो, कढीपत्ता आणि मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कोथिंबीर तशीच निवडून ठेवायची. कढीपत्ता आणि मिरच्या एखाद्या सुती कापडावर ठेवून ते व्यवस्थित सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर या अशा पद्धतीने सर्व कढीपत्ता काढून घ्यायचा. आता आपण या सर्व मिरच्यांची देठ काढून घेणार आहोत. मिरच्यांचे देठ काढल्यामुळे आपल्या मिरच्या लवकर खराब होत नाहीत आणि त्या जास्त दिवस टिकतात. आणि आता हा कढीपत्ता आणि मिरच्या आपण एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. कोथिंबीर सुद्धा आपण एका डब्यामध्येच स्टोअर करणार आहोत. हे कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरच्या आपण या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यामुळे ते लवकर खराब होत नाही. 8 ते 10 दिवसांपेक्षा ते जास्त दिवस टिकतात. आता हे दोन्ही डबे आपण असेच फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता आपण पाहूयात आपली चौथी टीप. आपण जेव्हा मार्केटमधून आले विकत आणतो तेव्हा त्याला भरपूर माती असते. अशा वेळी हे आले पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवून नंतर त्याची सुरीने किंवा चमच्याने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ही साल आपण चहासाठी देखील वापरू शकतो. आता आपल्याला या आल्याचे या अशा पद्धतीने गोल तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपण संपूर्ण आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे केलेले आले आपण एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. या अशा पद्धतीने आपण आल्याचे तुकडे केल्यामुळे आपल्याला चहासाठी किंवा वाटणासाठी पटकन आले घेता येते आणि हे तुकडे केलेले आले आपण फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस आरामात ते आपण ठेवू शकतो. आता आपण पाहूयात आपली पाचवी टीप. आपल्याला 5 ते 6 दिवस पुरेल इतका लसूण आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा आपण सोलून ठेवू शकतो. त्याचबरोबर आपण जेवढा लसूण घेतलेला आहे त्याच्यापेक्षा अर्धे आपल्याला आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि आपण आले लसूणची पेस्ट बनवताना त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकणार आहोत. मिठामुळे आपली आले लसूणची पेस्ट लवकर खराब होत नाही. आता आपण याची मिक्सरमधून छान पेस्ट बनवून घेऊयात. या अशा पद्धतीने आपण मिक्सरला आले लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. ही आले लसूणची पेस्ट आपण फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस स्टोअर करू शकतो आणि आपण जर जास्त दिवसासाठी आले लसूणची पेस्ट बनवली तर ती आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करावी लागते. आता आपण पाहूयात 6वी टीप. इथे आपण 2 प्रकारे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. इथे आपण पहिल्या प्लेटमध्ये जे शेंगदाणे भाजलेले आहेत ते आपण हलकेसे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर या दुसऱ्या प्लेटमध्ये जे शेंगदाणे आपण भाजलेले आहेत ते छान लाल रंग येईपर्यंत खरपूस भाजून घेतलेले आहेत. या शेंगदाण्यांचा कूट आपण खिचडीसाठी वापरणार आहोत, तर जे हलकेसे भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचा कूट आपण भाजीसाठी वापरणार आहोत. आता या शेंगदाण्याचा आपण मिक्सरला बारीक कूट करून घेणार आहोत. आता हा तयार झालेला शेंगदाण्याचा कूट आपण फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस स्टोअर करू शकतो आणि आपल्याला हवा तेव्हा भाजीसाठी किंवा खिचडीसाठी त्याचा वापर करू शकतो. आता आपण पाहूयात 7वी टीप. आपण जेव्हा गोडाचा पदार्थ बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर ही आवश्यक असते. या टिपमध्ये आपण साखरेचा वापर न करता वेलची पावडर कशी बनवायची हे पाहणार आहोत.
त्यासाठी इथे आपण काही हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत। आता या वेलच्या आपण मिक्सरला हलक्याशा फिरवून घेणार आहोत। वेलच्या फिरवल्यानंतर त्यांची साल या अशा पद्धतीने वेगळी होते। आता ही सर्व साल आपण बाजूला करून घेऊयात। या सालीचा वापर आपण चहा बनवताना करू शकतो। आता या शिल्लक राहिलेल्या वेलचीची आपण बारीक पावडर तयार करून घेणार आहोत। आता ही तयार झालेली पावडर आपण हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकतो आणि आपल्याला हवी तेव्हा ती वापरू शकतो। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।